नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. आणि म्युकर मायकोसिसचा धोका कसा, कुठे, किती प्रमाणात आहे या संदर्भातला आढावा आपण सुरुवातीला घेऊयात. नागपूरमध्ये म्युकर मायकोसिसचा धोका आहे, कारण गेल्या 5 दिवसात 62 नवे रुग्ण म्युकर मायकोसिसचे नागपुरात सापडलेत आणि आतापर्यंतची रुग्णांची संख्या 1577 इतकी झाली आहे. आतापर्यंत 1151 शस्त्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. म्युकर मायकोसिसमुळे 149 रुग्णांचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यामुळे नागपुरातली म्युकर मायकोसिसच्या पार्श्वभूमीवर स्थिती गंभीरच म्हणावी लागेल, कारण गेल्या 5 दिवसात तब्बल 62 रुग्णांची नव्यानं नोंद झाली आहे. त्यामुळे नागपुरात म्युकर मायकोसिसचा धोका हा कायम आहे. आतापर्यंत 149 जणांचा म्युकर मायकोसिसमुळे मृत्यू देखील झालेला आहे. अनेकांवरती शस्त्रक्रिया सुद्धा झालेल्या आहेत. म्युकर मायकोसिसची नेमकी लक्षणं काय आहेत हे सगळं आपण स्क्रीनवरती पाहतोच आहोत. मात्र नागपूरमध्ये सगळ्यात जास्त संख्या दिसतेय, कारण गेल्या 5 दिवसात तब्बल 62 रुग्णांची नोंद. या संदर्भात अधिक बोलूयात. आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे नागपूरमधून आपल्या सोबत आहेत, तर डॉक्टर मदन कापरे सुद्धा असणार आहेत. सुरुवातीला आमच्या प्रतिनिधींकडे जाऊया. तुषार, नागपुरातली काय सद्यस्थिती? जर का मागच्या 5 दिवसाचा विचार करायचा झाला तर नागपूरमध्ये 62 नवीन रुग्ण आढळलेले आहे आणि 12 रुग्णांचा मृत्यू देखील झाला आहे. एकीकडे आपण बघतो की नागपूरमध्ये कोरोनाची लाट ही ओसरत आहे. असं असताना म्युकर मायकोसिसचा जो विळखा आहे तो सातत्याने कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. जरी हे रुग्ण नागपूर किंवा नागपूरच्या आजूबाजूच्या जिल्ह्यातले असले तरीही मात्र नागपूरमध्ये ज्या प्रकारे सातत्याने म्युकर मायकोसिसच्या रुग्णांची नोंद होत आहे त्यामुळे निश्चित हा एक चिंतेचा विषय आहे. आतापर्यंत जर का विचार करायचा झाला तर आतापर्यंत नागपूरमध्ये 1577 रुग्णांची नोंद झाली आणि यामध्ये 149 रुग्णांचा मृत्यू देखील झालेला आहे. साधारण 1000 वर रुग्णांवर शस्त्रक्रिया देखील करण्यात आलेली आहे. असं असताना देखील जर का आपण बघितलं तर हे जे बहुतांश रुग्ण आपल्याला पाहायला मिळतात ते असे रुग्ण आहे ज्यांचा शुगर हा अनकंट्रोल आहे. यामध्ये काही रुग्ण हे ग्रामीण भागातनं देखील आल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दुसरीकडे जे एम्फोटोसेरीन बी जे इंजेक्शन आहे ते सध्या पाहिजे त्या प्रमाणात तुटवडा जरी नसला तरी अजूनही एसओपी तत्वावर त्याचं वितरण केलं जात आहे. त्यामुळे ज्या ज्या रुग्णाला अत्यंत आवश्यकता आहे अशाच रुग्णाला एम्फोटोसेरीन बी इंजेक्शन दिलं जात आहे. पण मागच्या 5 दिवसातले हे आकडे निश्चितच चिंता व्यक्त करणारे आहे किंवा चिंता वाढवणारे आहे, कारण की ज्या प्रकारे मध्यंतरीच्या काही काळामध्ये म्युकर मायकोसिसच्या रुग्णांच्या संख्येमध्ये काही प्रमाणात घट झालेली होती मात्र पुन्हा एकदा म्युकर मायकोसिस नागपूरमध्ये डोकं वर काढताना पाहायला मिळत आहे. कारण की 5 दिवसाचे आकडे बघितले ना तर 62 रुग्णांचा मृत्यू आणि 62 रुग्णांची लागण आणि 12 रुग्णांचा मृत्यू हा निश्चितच मोठा आकडा आहे. त्यामुळे प्रशासनाने एकीकडे तिसऱ्या लाटेसाठी तयारी करत असताना म्युकर मायकोसिसवर कशा प्रकारे नियंत्रण आणलं जाईल याचा देखील विचार करत आहे. कारण की साधारण मागच्या 4 महिन्यापासून यावर प्रशासन वेगवेगळ्या स्तरावर काम करत आहे. मात्र म्युकर मायकोसिसच्या विळख्यातनं नागरिकांची मुक्तता करण्यामध्ये प्रशासन पाहिजे त्या प्रमाणामध्ये अपयश येत नाही. सध्याच्या स्थितीला जर का बघितलं तर फक्त म्युकर मायकोसिस संदर्भात आता प्रशासन इंजेक्शन उपलब्ध करून देऊ शकले, मात्र या रोगावर कशा प्रकारे पूर्णपणे नियंत्रण मिळवेल यासाठी प्रशासनाची पूर्ण तयारी आहे. प्रशासनाने जिल्हा स्तरावर जे त्यांची आरोग्य केंद्र आहे तिथे पूर्ण सूचना दिलेल्या आहे की जर का कोणाला अशा प्रकारचे लक्षणं आढळत असेल तर त्यांनी तत्काळ डॉक्टरांकडे जावं. तर सामान्य डॉक्टरांकडे किंवा जनरल सर्जनकडे न जाता जे ENT एक्सपर्ट आहे त्यांच्याकडे जर गेले तर निश्चितच यावर लवकर निदान लागता येईल. कारण की म्युकर मायकोसिसच्या रुग्णांमध्ये एक समस्या सातत्याने पाहायला मिळाली की म्युकर मायकोसिसच्या रुग्णांचा निदान लागायला उशीर होतो आणि निदान लागायला उशीर झाल्यामुळे कुठेतरी मग असं पाहायला मिळतं की जो गोल्डन पिरियड असतो साधारण पहिला 1 आठवडा ते 10 दिवस तो निघून जातो आणि त्यामुळे मग डॉक्टर जे रुग्ण असतात ते सिरियस होतात आणि शेवटी ते सर्जरीपर्यंत पोहोचतात. तर असं होऊ नये यासाठी सातत्याने प्रशासनाकडनं लोकांची जनजागृती करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र असं असलं तरी नागपूरमध्ये सातत्याने म्युकर मायकोसिसचे रुग्ण पाहायला मिळत आहे. अगदी बरोबर तुषार. आणि आपल्यासोबत सध्या डॉक्टर मदन कापरे सुद्धा आहेत. डॉक्टर, स्वागत तुमचं न्यूज 18 लोकमतमध्ये. आता नागपुरातली स्थिती आपण पाहिली, मात्र इतक्या जास्त प्रमाणात म्युकर मायकोसिसचे रुग्ण नागपुरात असण्याचं नेमकं काय कारण असावं त्यामागे? असं विशेष कारण नाही. ही लाट जरी कोरोनाची ओसरली असली तरी त्याच्यानंतर जेव्हा कोरोनाच्या नंतर 15 दिवस ते 1 महिन्यापर्यंत म्युकर मायकोसिसचे पेशंट पुढे यायला लागतात. त्याच्यामुळे आपण कोरोनाच्या लाटेनंतर जवळजवळ महिनाभर पर्यंत तरी या म्युकर मायकोसिसचे पेशंट येणार असं अपेक्षित धरून तयारीत राहिलं पाहिजे. बरोबर. कारण जे हायपरग्लायसेमिया किंवा ब्लड शुगर जास्त झाल्यामुळे जे म्युकर मायकोसिसला वाव मिळतो किंवा त्याच्यामुळे हा रोग होतो हा जो प्रकार आहे हा प्रकार साधारणपणे
आता तर काही काही पेशंट दोन दोन महिन्यानंतर येतात, त्याच्यामुळे मला वाटतं की अजून महिनाभर तरी आपण तयारीत राहायला लागेल. बरोबर. डॉक्टर, आमच्या प्रतिनिधीने आताच सांगितलं की त्याचं निदान व्हायला वेळ लागतोय म्हणून संख्या एक वाढत चालली आहे, हे कारण असू शकतं का? निदान व्हायला का वेळ लागतोय, त्याची काय कारण आहेत? प्रत्यक्षात ना हे एवढं मला पटत नाही आहे, कारण का आजकाल पेशंट बरेच लवकर येतात आहेत आणि उलट जे शहर भागामधनं पेशंट आहेत तिथं घाबरून म्युकर नसताना, आता प्रत्येकच पेशंटचा जर दात दुखला किंवा प्रत्येकच पेशंटचं थोडं डोकं दुखलं तर त्याचा अर्थ की त्याला म्युकर आहे असा होत नाही. परंतु साधारणपणे आम्ही जर एक म्युकरचा पेशंट असेल तर त्याच्या मागे दिवसातनं निदान 5 ते 6 असे घाबरलेले रुग्ण की ज्यांना नाही आहे म्युकर असे सुद्धा बघतोय. तर जनजागृती आहे भरपूर प्रमाणात, लोकांना अपेक्षा आहे किंवा लोकांना याची जाणीव आहे की जर माझं डोकं दुखलं, माझा दात दुखला, माझं नाक सोंदलं किंवा नाकातनं काही स्त्राव सुरू झाले तर कदाचित मला म्युकर मायकोसिस असेल असं निदान शहरी भागात तरी कळलं आहे. म्युकर मायकोसिसचा बऱ्या प्रमाणात ग्रामीण भागात सुद्धा लोकांपर्यंत याचा प्रसार म्हणा किंवा अवेअरनेस आहे. जी, मात्र म्युकरमायकोसिसचं निदान झाल्यानंतर अनेकांवरती शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात आली आहे. कशासाठी या शस्त्रक्रिया आहेत, काय प्रकार आहेत त्याच्यामध्ये? म्युकर मायकोसिस मध्ये काय होत आहे की ज्या हे हा जो फंगस आहे किंवा हे जे आपण म्हणू फंगसचे स्पोर्स आहेत हे नेमके जाऊन बसतात ज्या ठिकाणी रक्तवाहिन्या असतात आणि रक्तवाहिन्या अडकल्यामुळे त्याच्या पलीकडचा जो भाग असतो त्या पलीकडच्या भागाला जी, डॉक्टरांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र आपले प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्यासोबत आहेतच. तुषार, डॉक्टर सांगतायत माहिती अतिशय उपयुक्त आहेच, मात्र जर नागपूरचा विचार केला आणि म्युकरमायकोसिसचे 5 दिवसांमध्ये इतके 62 रुग्ण जर एकदम समोर आले असतील तर मग काय प्रशासनानं सोय केलेली आहे? जेव्हा मी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात प्रशासनाला विचारलं तेव्हा प्रशासनाने हे सांगितलं की हे नागपूरसह आजूबाजूच्या जिल्ह्यातले, म्हणजे विशेष करून विदर्भातले जे 11 जिल्हे असतील त्या जिल्ह्यातले आणि काही रुग्ण हे मध्य प्रदेशमधनं देखील उपचारासाठी नागपूरमध्ये आले, त्यामुळे नागपूरमध्ये त्याची नोंद झालेली आहे. प्रशासनाने या संदर्भात विशेष करून जे इम्पोटोसिरीन बी आहे हे इंजेक्शन सर्व रुग्णांना कशाप्रकारे व्यवस्थित मिळेल, कारण की अनेक रुग्णांना सर्जरी झाल्यानंतर या इंजेक्शनची जास्त गरज पडते किंवा सर्जरीच्या आधी देखील इंजेक्शनची गरज पडते, त्यामुळे या रुग्णांना योग्य पद्धतीनं कशाप्रकारे इम्पोटोसिरीन बी आणि इतर त्यांचा औषधाचा पुरवठा होईल याकडे प्रशासनाचं पूर्ण लक्ष आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत SOP तत्वावर हे सर्व इंजेक्शन आणि औषधाचा पुरवठा केला जात आहे. सध्या ओपन मार्केटमध्ये कुठेही म्युकर मायकोसिसचं औषध सामान्य रुग्णांना किंवा इतरांना मिळत नाही. ज्यांना कोणाला पाहिजे असेल ते रुग्णालयामार्फतच SOP तत्वावर जिल्हा प्रशासनाकडनं हे उपलब्ध करून घेतात. आता प्रशासनाची सर्वात महत्त्वाची चिंता ही आहे, कारण की डॉक्टरांनी देखील आता सांगितलं की आफ्टर कोविड हे सर्व रोग आहे, म्हणजे म्युकर मायकोसिस आफ्टर कोविड आहे. आपण जर का नागपूरमधली कोरोनाची जी लाट जर का बघायची झाली तर साधारण ही 15 मे नंतर ओसरायला सुरुवात झालेली होती. आता 1 महिना जो हा आता पुढे गेलेला आहे, म्हणजे आपण आता जूनच्या शेवटल्या आठवड्यामध्ये आहे, तर साधारण 1.5 महिन्याचा लोटलेला आहे आणि याच काळामध्ये म्युकर मायकोसिसचे जास्त रुग्ण येण्याची अपेक्षा आहे, कारण की आफ्टर कोविड 1 ते 1.5 महिन्यामध्ये हे रुग्ण जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे पुढचा 1 ते 1.5 महिना नागपूरमध्ये म्युकर मायकोसिसच्या रुग्णांची सातत्याने वाढ किंवा असे रुग्ण पाहायला मिळेल असं डॉक्टरांकडनं सांगितलं जात आहे. आणि महत्त्वाचा विषय हा देखील आहे की प्रशासनाने जनजागृती केलेली आहे. आपण ज्या प्रकारे लसीकरणासंदर्भात जिल्हा स्तरावर प्रशासनाची जनजागृती सुरू आहे तशीच म्युकर मायकोसिस संदर्भातही देखील जिल्हा स्तरावर प्रत्येक विभागामार्फत, म्हणजे जे प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या मार्फत असेल, आशा वर्कर असेल यांच्या मार्फत, अंगणवाडी सेविका असेल यांच्या मार्फत पूर्ण जनजागृतीचं काम प्रशासनाकडनं सुरू आहे. मात्र महत्त्वाचा विषय की विशेष करून ग्रामीण भागातले रुग्ण, डॉक्टरांनी सांगितलं की शहरी भागातले रुग्ण मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण प्रकारासंदर्भात जागृत आहे, पण ग्रामीण भागातले रुग्ण निदान उशिरा लागत त्याचं प्रमुख कारण म्हणजे त्यांना जर काही सुरुवातीला लक्षणं आढळले तर ते गाव स्तरावर किंवा तालुका स्तरावर जे डॉक्टर असतात त्यांच्याकडनं उपचार घेण्याचा प्रयत्न करतात आणि ते डॉक्टर देखील त्यांना सुरुवातीला 1 आठवडा उपचार देतात आणि त्यामधनं मग त्यांना आराम झाला नाही की मग हे पुढे जिल्हा केंद्रावर येतात आणि तिथे उपचार करण्याचा प्रयत्न करतात. तर सुरुवातीचा जो 10-12 दिवसाचा पहिला जो गोल्डन पिरियड असतो तो निघून जातो, त्यामुळे मग बरेच रुग्णांना सर्जरी करावी लागते. म्हणजे सर्जरी गंभीर स्वरूपाची जरी नसली तरी पहिला जो 10 दिवसाचा जो गोल्डन पिरियड असतो तो निघून जातो, त्यामुळे कुठेतरी अनेक रुग्ण असे पाहायला मिळाले की उशिरा निदान म्हणा किंवा त्यांना उशिरा कळलं की म्युकर मायकोसिस झाला, त्यामुळे मग त्यांना सर्जरीपर्यंत पोहोचावं लागलं. तर अशा
अनेक समस्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना करावे लागतात, कारण की आपण नागपूरमध्ये आपणही देखील अनेक वेळा असं बघितलं की अनेक असे रुग्ण बघितले त्यांना दीड दीड महिने त्यांनी वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये फेरफटके मारले, तरी म्युकोरमायकोसिसचं निदान झालं नाही. जेव्हा ते ENT एक्सपर्ट किंवा या म्युकोरमायकोसिसच्या एक्सपर्टकडे गेले तेव्हा त्यांना कळलं की हा म्युकोरमायकोसिस आहे. असे अनेक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. सध्या नागरिकांमध्ये काही प्रमाणात जरी अवेअरनेस असली तरी अनेक ठिकाणी हे देखील पाहायला मिळतं की निदान लागायला थोडा उशीर होतो, त्यामुळे सर्जरीपर्यंत रुग्णाला जावं लागतं. तुषार, आपल्यासोबत डॉक्टर मदन कापरे पुन्हा जोडले गेले, त्यांच्याकडे जाऊयात. डॉक्टर, कोरोना यायच्या आधीपासूनच म्युकरमायकोसिस होता का आणि मग कोरोना आल्यानंतर त्याचं प्रमाण जास्तच वाढलंय का? नाही नाही नाही, हा थोडा गैरसमज आहे. म्युकरमायकोसिसचे जे स्पोर्स असतात किंवा ते फंगस आहे हे आपल्या आजूबाजूला वर्षानुवर्ष पसरलेलं आहे, आताही आहे आणि पहिले पण होतं, आणि ते तेव्हाच ओव्हर काढतं किंवा त्याच्यामुळे तेव्हाच आपल्याला त्रास होतो जेव्हा आपल्या शरीरामधला काही नियमांमुळे, काही कारणांमुळे, काही रोगांमुळे आपली इम्युनिटी कमी होते किंवा आपल्या शरीरातली रेझिस्टन्स पॉवर कमी होते. आता पूर्वी जे म्युकरमायकोसिसचे पेशंट दिसायचे ते वर्षाकाठी नागपूरच्या शहरामध्ये डोक्यावरनं पाणी गेलं 10 पेशंट नसतील, पण ते जे पेशंट होते ना ते कुठल्या तरी दुसऱ्या रोगाने, ज्याला आम्ही टर्मिनली इल किंवा शेवटच्या एंड स्टेज डिसीजला बहुधा किडनी असेल, डायबिटीस असेल, आणि मग त्यांच्यामध्ये त्यांच्या स्वतःच्या शरीरातली पॉवर कमी झाल्यामुळे हा रोग त्यांच्यात यायचा, आणि म्हणून त्यावेळेला या रोगामध्ये मृत्यूचं प्रमाण सुद्धा जवळजवळ 90% वर होतं. म्हणजे आम्ही स्वतः समजायचो की एखाद्या अशा पेशंटचा म्युकर आला तर बहुत करून आता हा पेशंट काही वाचत नाही. परंतु आता जो दिसतोय हा शुगर वाढल्यामुळे किंवा ज्याला आपण डाऊनग्रेड डाऊन स्केलिंग ऑफ द इम्युनिटी म्हणतो, ही ज्या कोरोना व्हायरसमुळे होते तसं HIV व्हायरसमुळे होतं, त्यामुळे आणि इन्सिडेंटली HIV आणि कोरोनाचे जे COVID-19 व्हायरस आहे ते दोन्ही RNA प्रकाराचे आहेत, त्याच्यामुळे दोघांमध्ये हा एक प्रामुख्याने त्याचा परिणाम असतो की आपली जी इम्युनिटी असते ती कमी होते, आणि म्हणून आता कोरोना रुग्णांमध्ये हा प्रकार वाढतोय. बरं, म्हणजे कोरोना झाला नसेल तरी पण म्युकरमायकोसिस होऊ शकतो का, किंवा मग पावसाळ्यामध्ये याचं प्रमाण जास्त आहे का जेव्हा हवेमध्ये मॉइश्चर जास्त असतं? नाही नाही नाही, याचं प्रमाण पूर्वी ज्यांना कुठल्या तरी रोगांनी प्रॅक्टिकली जे डायबिटीस म्हणा, किडनी म्हणजे किडनी फेल्युअर म्हणा, किंवा एंड स्टेज कुठला तरी इम्युन डिसऑर्डर म्हणा किंवा कॅन्सर म्हणा, अशा लोकांना किंवा ज्यांना सिव्हिअर कॅन्सर करता ट्रीटमेंट चालत असेल त्यांना हा रोग व्हायचा. आणि आता जो होतोय हा जे अदरवाईज चांगले आहेत, ज्यांच्या किडनीज चांगल्या आहेत, ज्यांच्या बाकी गोष्टी व्यवस्थित आहेत, पण त्यांना कोरोनामुळे त्यांची इम्युनिटी कमी झाली आणि त्यांच्या शरीरामध्ये स्टिरॉइड्स म्हणा किंवा बाकी ट्रीटमेंटमुळे शुगर खूप वाढली त्यांच्यामध्ये, कारण आपल्या सगळ्यांमध्ये हे म्युकरमायकोसिसचे स्पोर आत्ता सुद्धा आहे, आपल्या आजूबाजूला आहे, आपल्या खाण्यात आहे, आपल्या भाज्यांवरती आहे, फळांवरती आहे, सगळीकडे आहे, पण त्याच्यामुळे आपल्याला त्रास होत नाही. फक्त ज्यांच्यामध्ये कोरोनामुळे त्यांची जी इम्युनिटी आहे ती आमच्या भाषेत डाऊन रेग्युलेट म्हणू किंवा कमी होते म्हणू, त्यांनाच फक्त हा प्रकारचा त्रास होतो. बरं, एक महत्वाचा प्रश्न की कोरोना झाल्यानंतर किती दिवस हे म्युकरमायकोसिसचा धोका असतो, म्हणजे साधारण 6 महिने, वर्षभर त्याची भीती का कायमस्वरूपी कधी होऊ शकतो? हा अगदी योग्य प्रश्न आहे, कारण का याच्यामुळे मला वाटतं लोकांपर्यंत याही माहिती पोहोचणं फार आवश्यक आहे. म्युकरमायकोसिसमुळे साधारणपणे अगदी लवकरात लवकर म्हणजे 7 ते 10 दिवस आणि उशिरात उशीर म्हणजे आतापर्यंत 2 ते 2.5 महिन्यानंतर हा प्रकार पाहण्यात येतो सध्या. आणि त्याच्यामुळे जर तुमचं ब्लड शुगर कंट्रोलमध्ये आली असेल आणि जर तुम्हाला 1.5-2 महिन्यापेक्षा वेळ जास्त गेला असेल तर घाबरायचं कारण नाही, कारण ज्यांच्याच मध्ये हा रोग दिसतो ज्यांच्यामधल्या ब्लड शुगर पुष्कळ वेळपर्यंत कंट्रोलमध्ये नसतात, आणि याच्याकरता आवर्जून सगळ्यांना ही एक डॉक्टरांना विनंती आहे आणि पेशंट लोकांना सूचना आहे की जर तुमची शुगर कंट्रोलमध्ये येत नसेल तर कृपया तुम्ही ताबडतोब डॉक्टरांच्या सल्ल्याने इन्सुलिन सुरू करा, कारण का शुगर खाली आणण्याकरता तो एकच तडाखेचा किंवा लवकरात लवकर बरा व्हायचा मार्ग आहे. जर तुमचं कंट्रोलमध्ये आलं तर तुम्हाला ह्या रोगाचा विशेष भयासाठी काही कारण नाहीये. बरं, एखादा डायबिटिक पेशंट आहे, कोरोना होऊन गेलाय, म्युकरमायकोसिसचा धोका आहे, काय काळजी घेतली पाहिजे प्रामुख्याने? हा आता हा सुद्धा तितकाच महत्वाचा आणि योग्य प्रश्न आहे. सगळ्यांना म्युकर होत नाही, आता आपण डायबिटीस बघितलं, बाकी सगळं बघितलं,
पण हायजीन कडे आपण लक्ष देत नाहीये. आपण जर व्यवस्थित हे स्पोर्ट्स कुठे आहेत ते सगळ्या गावा आपल्या आजूबाजूला पसरले आहेत, तर कोणत्या ठिकाणी जास्त मात्रामध्ये आहेत ते म्हणजे फळं भाज्या की ज्या जुन्या आहेत किंवा ज्या थोड्या सडल्या आहेत, त्याचा ऍग्रीकल्चर म्हणजे ज्याच्यात आयर्न डम्प्स म्हणतो आम्ही, म्हणजे मातीमध्ये किंवा मातीच्या खाली राहणारी जी भाजी आहेत म्हणजे बटाटा म्हणा किंवा त्या प्रकारचे गाजर म्हणा, मुळा म्हणा, पालक म्हणा, मेथी म्हणा, हे प्रकार अतिशय व्यवस्थित धुवून मग वापरले पाहिजे. शक्यतोवर हे प्रकार कच्चे खाण्याचं टाळा, तोंडाची आणि दाताची नीट निगा राखा आणि दिवसातनं किमान जर शक्य असेल आणि तुम्हाला करता येत असेल तर दिवसातनं 3 ते 4 वेळा साध्या आपल्या सलाइन वॉटर म्हणजे आपण पाणी ओकून त्या काकणभर मीठ टाकलं तर त्यांनी जर तुम्ही नाकाला आत म्हणजे नस्य म्हणतो किंवा नेती म्हणतो किंवा ज्याला वजू म्हणतात तो जो प्रकार केला आणि नाक शिंकरून स्वच्छ केलं तर तुम्हाला अजिबात घाबरायचं कारण नाही. जी डॉक्टर मदन कापरेजी खूप धन्यवाद, तुम्ही महत्वपूर्ण माहिती दिलीत म्युकरमायकोसिस संदर्भातली त्याबद्दल. आणि तुषार कोहळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत होते, त्यांचे ब्रेक नंतर स्वागत. आणि आता लोकल प्रवाशांसाठी एक महत्वाची बातमी आहे, त्या लोकल प्रवाशांसाठी एक नवी अट घालण्यात आली आहे, ती म्हणजे युनिव्हर्सल ट्रॅव्हल पासचा नवा नियम असणार आहे. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा हा नियम आहे, प्राधिकरणाकडून प्रवाशांना ओळखपत्र दिलं जाणार आहे आणि ऑनलाईन पोर्टलवरती आपली माहिती सादर करावी लागणार आहे. लोकलमधली घुसखोरी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे लोकलमधून प्रवास करत असताना ज्यांना परवानगी आहे त्यांच्या व्यतिरिक्त कुणीही लोकलमध्ये घुसखोरी करू नये यासाठी एक नवी अट घालण्यात आली आहे, ती म्हणजे लोकलमधून प्रवास करत असताना युनिव्हर्सल ट्रॅव्हल पासचा नवा नियम असणार आहे. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं हा नियम काढलेला आहे. प्राधिकरणाकडून एक ओळखपत्र दिलं जाईल आणि ऑनलाईन पोर्टलवर आपली माहिती त्यात सादर करावी लागेल. लोकलमधील इतर घुसखोरी टाळण्यासाठीचा हा निर्णय. मुंबईमध्ये फेक आयडी घेऊन प्रवास करणाऱ्यांची संख्या ही वाढलेली आहे. सध्या लोकल प्रवास हा केवळ अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी खुला आहे, परंतु अनेक लोक विना तिकीट प्रवास करतायत किंवा फेक आयडी बनवून प्रवास करतात, यांच्यासाठी अंकुश ठेवायला म्हणून युनिव्हर्सल ट्रॅव्हल कार्ड आता राज्य सरकार सुरू करणार आहे. तुम्ही जेव्हा रेल्वेने प्रवास करतात, अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी फक्त आता रेल्वे सुरू आहे, गर्दी दिसते का ट्रेनमध्ये? हाँ, गर्दी तो बहुत हो जाती है. नॉर्मली जैसे हम लोग नॉर्मल एसेंशियल वर्कर्स हैं, हम लोग को ट्रैवल करना पड़ता है तो उसमें हमें बहुत ज्यादा उसमें क्राउड फेस करना पड़ रहा है और टिकट के लिए भी बहुत लंबी लाइन लगानी पड़ रही है. काय परिस्थिति आहे, लोकांवरती निर्बंध टाकायला हवेत का? हो पाहिजे, हवे हो नक्कीच टाकायला तर पाहिजेच, आणखी सामान्यांसाठी पण ट्रेन पण चालू व्हायला पाहिजेच आणि तिकीटसाठी पण काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे अत्यावश्यक सेवेवाले त्यांच्यासाठी पण काहीतरी केलं पाहिजे कोविडग्रस्तांसाठी. मुळातच आपण बघितलं तर रेल्वेने ज्या नवीन नियमावलीची घोषणा केलेली आहे त्यामध्ये हे ट्रॅव्हल कार्ड हे अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेकडनं एक खास मोहीम विना तिकीट प्रवास करणाऱ्यांवरती अंकुश ठेवण्यासाठी राबवण्यात येणार आहे आणि त्यामध्ये साधारणपणे 750 अधिक केसेस या पश्चिम रेल्वेनं फेक आयडी किंवा विना तिकीट प्रवास करणाऱ्यांकडनं या नोंदवण्यात आलेल्या आहेत, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करत 370,000 दंड सुद्धा वसूल करण्यात आलेला आहे. त्यामुळे नवीन निर्बंध जे जाहीर करण्यात आलेले आहेत लेवल 3 हिशोबाने, त्यामध्ये तर लोकल प्रवास सर्वसामान्यांसाठी खुला होणार नाहीच आहे, परंतु आता रेल्वेकडनं सुद्धा अगदी मध्य रेल्वे असेल आणि पश्चिम रेल्वे असेल त्यांच्याकडनं तिकीट चेकिंग ही अतिशय सक्तीनं केली जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह सुस्मिता भदाणे पाटील, न्यूज 18 लोकमत, मुंबई. पुढची बातमी महत्वाची, अखिल भारतीय ओबीसी महासंघाच्या वतीनं लोणावळ्यामध्ये कालपासून 2 ओबीसी परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आज या परिषदेचा 2रा दिवस आहे. काल लोणावळ्यामध्ये याच विषयावरती मंथन पार पडलं आणि आज त्याचविषयी लोणावळ्यामध्ये 2रा दिवस या परिषदेचा आणि याच संदर्भात आपण अधिक बोलूयात. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार आहेत. सागर, ओबीसी समाजाच्या वेगवेगळ्या विषयांवर विशेषतः जे सर्वोच्च न्यायालयाने राजकीय आरक्षण रद्द केलेलं आहे या अनुषंगाने पुढे कोणत्या स्वरूपामध्ये भूमिका घेता येईल, ओबीसीचे इतर प्रश्नांच्या संदर्भामध्ये
काय करता येईल या संदर्भात पक्ष विरहित म्हणजे पक्षाच्या पलीकडे जात पण ओबीसी समाजाचं नेतृत्व करणारे नेते दोन दिवस झालं लोणावळामध्ये येत आहेत. अर्थात यासाठी पुढाकार घेतलेला आहे विजय वडेट्टीवार जे ओबीसीचं नेतृत्व करत आहेत आणि दुसरीकडे त्यांनी इतर पक्षांच्या लोकांना सुद्धा बोलवलेलं आहे. आज लोणावळामध्ये भाजपाकडून पंकजा मुंडे आहेत, नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि इतर नेते देखील सहभागी होणार आहेत. आपल्याबरोबर वडेट्टीवार आहेत, त्यांना आपण विचारू. ओबीसी विषयाच्या मुद्द्यावर दोन दिवस मंथन होत आहे, आपण काय अपेक्षित धरताय? कारण की कालचा दिवस जर पाहिला तर ओबीसीचं नेतृत्व करणारे छगन भुजबळ साहेब असतील, तुम्ही आहात, यांनी तुमची भूमिका मांडलेली आहे. आज भाजपाचे नेते सुद्धा येत आहेत, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा येणं अपेक्षित आहे. मी सांगितलंय सुरुवातीपासून हा उद्देश या शिबिराचा दोन दिवसीय ओबीसीच्या प्रश्नावर चर्चा व्हावी आणि ती सर्वपक्षीय लोकांना घेऊन एका प्लॅटफॉर्मवर व्हावी, त्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार असावं. कारण आम्ही जर समाजाप्रती प्रामाणिक आमची भावना असेल समाजाचे प्रश्न तळीस नेण्याची, तर मग त्या ठिकाणी एकत्र येऊन लढलं पाहिजे. पक्ष आपापल्या ठिकाणी आहे, पक्षाची आयडियोलॉजी आहे, पक्षाचे विचार आहेत, ते विचार तुम्हाला कोणी त्यापासून निराश नाही दूर. परंतु ज्या समाजात तुम्ही जन्मला, ज्या समाजाच्या संदर्भात तुमच्या तुम्ही समाजाचा पाठिंबा घेताय, त्या समाजाच्या प्रश्नाला एकत्र येऊन लढलं पाहिजे. मुळात काय झालं की आरोप प्रत्यारोपामध्ये हा ओबीसी समाज भरला जातो. मुळात 475-500 जातीचा हा समाज, छोट्या जाती आहेत, काही मोठ्या जाती आहेत, आणि अशा सगळ्या या समाजाला एकत्र बांधण्याचं काम कधीच झालं नाही. कारण मोठ्या समाजाचे नेते मोठ्या समाजाच्या आपापल्या समाजाचे प्रश्न सोडण्यात व्यस्त असतात, पण जो गरीब समाज आहे, दुर्लक्षित आहे, उपेक्षित आहे, ज्याच्या घरात अंधार आहे, अशा समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि तो न्याय कधी मिळेल? तर सर्व पक्षाची नेते मंडळी एकत्र येतील आणि ओबीसी म्हणून, विजयंती म्हणून हा त्याकडे बघण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन समान असेल आणि लढण्याची जिद्द असेल तर त्या सगळ्यांना एकत्र आणावं. कुणाकडेही जाताना, म्हणजे केंद्राकडे जाताना सुद्धा सगळ्यांनी एकत्र जावं, राज्याच्याकडे जाताना एकत्र जावं, काही ठराव राज्याच्याकडे मांडावे लागतील ते मांडण्याचं काम करावं, असेंब्लीमध्ये काम करावं. विशेष रूपानं महाज्योती नावाची संस्था जी झाली, जसं मी आत्ता अध्यक्ष आहे, मागच्या वर्षी निर्माण झाली, कोविड सुरू झाला, पण एक मला अजितदादांचे आभार मानले पाहिजेत आणि मुख्यमंत्र्यांचे आभार मानले पाहिजेत. त्यांनी स्पष्टपणे मला सांगितलं, जेवढा निधी आम्ही सारथीला देऊ त्याचा 1 रुपयासुद्धा कमी आम्ही महाज्योतीला देणार नाही. आता आमचे विभागीय कार्यालय सुरू करण्याचं काम होतंय, सुरू झालेली आहे, अनेक विषय आता आम्ही हाताळत आहोत. यावर्षी 40,000 ओबीसीच्या तरुणांना स्किलचं आम्ही ट्रेनिंग देणार आहोत, त्यामध्ये त्याचे टेंडर झालेले आहेत. शेवट कंपन्या ज्या देशातल्या कंपन्या त्यांना सिलेक्शन करण्याचं काम सुरू आहे. 2,000 विद्यार्थ्यांसाठी जाहिरात काढली MPSC 1,000 विद्यार्थी UPSC जाहिरात काढली, 500 विद्यार्थी CA जाहिरात काढली आणि कमर्शियल पायलट म्हणून ज्या एव्हिएशन कंपन्या आहेत त्यांनासुद्धा आम्ही 30 मुलं यावर्षी देण्याचं ठरवलं, त्याचे पैसेसुद्धा दिलेत. एका मुलाच्या मागे साधारणतः 16-17 लाख रुपये खर्च आहे. ही मुलं ओबीसी समाजातील, भटक्या जमातातील मुलं ही पायलट व्हावी, ही CA व्हावी. बँकिंग परीक्षेसाठी सिलेक्शन करतो आहे, 10,000 मुलांना पोलीस ट्रेनिंगसाठी आम्ही आत्ता काम सुरू केलेलं आहे. अशा अनेक योजना राबवण्याबरोबर बारा बलुतेदार समाज जो आहे त्या समाजासाठी समाज म्हणून त्यांच्यासाठी एक क्लस्टर तयार करून त्यांच्याच समाजासाठी छोटे छोटे उद्योग करायचे आहेत आणि त्याचं क्लस्टर करून महाज्योतीचं ब्रँडिंग करून ते लोकांच्या पर्यंत पोहोचायचं, तो फिनिश गुड्स किंवा मटेरियल, असंही प्लॅन सुरू झालेला आहे. तुम्ही हे सगळं सांगताय पण दुसऱ्या बाजूला काल भाजपच्या वतीने पंकजा मुंडे पुण्यात रस्त्यावर उतरल्या होत्या, 52 उतरल्याच्या, स्वतः विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर सगळीकडे राज्यात उतरले. भलेही तुमचे दावे इतके मोठ्या प्रमाणात असले तरी मराठा संघटनांसाठी ज्या पद्धतीने केले गेले, वेगवेगळे अनुदान दिले गेले जातात, वेगवेगळ्या भूमिका घेतल्या जातात, मग ओबीसीसाठी तेवढे घेत नाहीत असं थेट आरोप होतात. आरक्षणाचा मुद्दा सुद्धा राज्य सरकारवर ढकलला जातो, मग तेच नेते आज विचार मंथन तुमच्याबरोबर करणार आहेत. नाही, असं आहे की आरोप हे राजकीय असतात, शेवट राजकीय मतं मिळवण्यासाठी तो पक्ष त्या पातळीवर काम करतो. काँग्रेस पक्ष आपल्या पद्धतीनं काम करतो, भाजपा आपल्या पद्धतीनं काम करते आणि त्या सगळ्यांना माहीत आहे की ओबीसी हा घटक कोणापाशी असावा, कोणाकडे आहे, आणि ते मिळवण्यासाठी हे राजकीय क्लुप्त्या प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने लढवत असतो. पण त्याचं मूळ शोधलं पाहिजेत ना. आरोप करा, एकमेकावर आरोप केल्याने काय ओबीसीचे प्रश्न सुटतील? तुम्ही त्यांचं नुकसान करताय.
त्यांना तुम्ही खड्ड्यात टाकण्याचं काम करू नका, कोणत्याही पक्षाने असो. मी काय भाजप म्हणून एकट्या पक्षाला बोलत नाही, अनेक पक्ष आंदोलन करतात, त्यांना खड्ड्यात टाकण्यापेक्षा तुम्ही त्याच्यासाठी लढा, एकत्र या, प्रश्न सोडवा आणि तो समाज कुठे न्यायचा तो जाईल. तसाही समाज हा समाज जो आहे तो संघटित नव्हताच, नाही, आणि त्याला संघटित करण्याचं काम जर कोण करत असेल समाजाला, आपण सगळे नेतेमंडळी करू आणि त्यांच्या अपेक्षा आहेत. फार मराठा समाजाला भरपूर मिळालं किंवा गोष्टी काही गोष्टी मिळाल्या त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पण मिळत आहेत, पण हे चर्चेनंतर कळेल ना. चर्चाच करणार आहे आणि आरोपच होत असतील तर मात्र त्यातून फार काही साध्य होईल असं मला वाटत नाही. आणि यासाठीच चर्चा करून काय मिळालं नसेल त्याचं उत्तरही त्या ठिकाणी की आम्हाला हे मिळालं आणि हे मिळण्याची आवश्यकता आहे. पुन्हा काय अतिरिक्त मागायचं असेल तर त्यांनी सांगितलं, चर्चा झाली तर जिथे मी कमी पडतो तिथे मला त्यांनी सांगावं. किंवा मी काही हे तीन पक्षाचं सरकार आहे, मी म्हणजे वडेट्टीवर म्हणजे काही सरकार नाही एकटं, त्यामध्ये अनेक बंधनं आहेत, तीन पक्षाच्या वेगळ्यावेगळ्या आयडियोलॉजी आहेत. अशा वेळेस सरकारवर जर काही दबाव टाकायचा असेल तर सर्वांनी मिळून टाकलं पाहिजे ते त्या समाजाला मिळवण्यासाठी. सरकारच्या पलीकडे जाऊन तुम्ही विरोधकांना सुद्धा साथ देऊन ओबीसी प्रश्नांवर समोर याल येतनं सरळ मंथनातून दिसेल या सगळ्या गोष्टी? 100% दिसेल. मी तर काल म्हणालो की हा इम्पेरिकल डाटा मिळवण्यासाठी आज जो केंद्र सरकारकडे आहे आपण सर्व मोदी साहेबांच्याकडे जाऊ. मी त्यांना हात जोडून विनंती करेल, मी त्याच्या पाया पडायला तयार आहे त्यांच्या मोदी साहेबांच्या. शेवट हा समाजाच्यासाठी प्रश्न आहे, समाजाचे प्रश्न आहे, त्यामुळं हे वारंवार सांगण्याची गरजच नाही. मला एवढंच सांगता येईल की या ठिकाणी की कुठेही जायचं असेल तर आपण सगळे मिळून जाऊ, मग राज्याकडे जाऊ, केंद्राकडे जाऊ, कोर्टात जाऊ. आता उद्या आमची सकाळी पिटिशन दाखल होत आहे, आज संपूर्ण तयार झालेली आहे. मी आताच ऑलरेडी चीफ सेक्रेटरीशी बोललो आणि कालही आमच्या अभिषेक सिंघवी साहेबाशी माझं बोलणं झालं. त्यांना आम्ही केलेल्या लायर आमचे जे आहेत सुप्रीम कोर्टाचे अशा मोठ्या वकिलांना ती तिथे आम्ही लावलेले आहेत या सगळ्या लढाईसाठी. आणि आम्ही विनंती करतो न्यायालयाला माननीय सुप्रीम कोर्टानं की तुम्ही म्हणताय ते डाटा एम्पिरिकल डाटा केंद्राकडे आहे तर ते आम्ही पत्रव्यवहार केला, आम्हाला त्यांनी दिलं नाही. मागच्याही सरकारने पत्रव्यवहार केला त्यांनाही मिळाला नाही, त्यामुळं आता तुम्ही आम्हाला केंद्र सरकारला निर्देश द्या की हा डाटा उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून. आणि त्याबरोबर कुठल्याही निवडणुका जोपर्यंत हा प्रश्न निकाली लागत नाही त्या निवडणुकीला स्थगिती द्या, एवढीच मागणी, दोन मागण्या घेऊन आम्ही सुप्रीम कोर्टात जात आहोत. न्यायालयीन प्रक्रिया होत राहील. दुसरीकडे आता ज्या निवडणुका लागल्या आहेत विशेषतः विदर्भातल्या जिल्हा परिषदेच्या संबंधित या निवडणुका आहेत, तर मग त्या बाबतीत काय होणार? कारण की राज्य सरकारकडनं मुख्य सचिवांनी पत्र देखील निवडणूक आयुक्तांना केलेलं आहे पण त्यातनं अपेक्षित अजून तरी काही झालेलं नाही आहे. हे बघा, असंच घाट घालून आपण UP स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या, जवळपास 700-800 शिक्षकांचा मृत्यू झाला आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जर निवडणूक घेण्यासाठी जर निवडणूक आयोग सातत्यानं आपली भूमिका ठाम ठेवत असेल, आम्ही काय हे पॅन्डेमिक परिस्थितीमध्ये या सगळ्या परिस्थितीचा विचार करून कुठलेही निर्णय होत असतात, केंद्र सरकारच्या गाईडलाईन्स तशाच आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये उद्या जर लोकांचा जीव गेला, कोणी या परिस्थितीमध्ये गर्दी झाली, पावसाळ्याचे दिवस आहेत, साथीचे रोग पसरतात, कोरोना आहेच परत त्याच्यामध्ये डेल्टा प्लस आहे, नवीन पुन्हा हे आलेलं आहे, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या निवडणुका घेणं म्हणजेच मृत्यूला आमंत्रण आहे. आणि म्हणून आम्ही सगळं स्पष्टपणे पत्र निवडणूक आयोगाला दिलेलं आहे, राज्य निवडणूक आयोगाला. आणि आता जर काही झालं तर उद्या निवडणूक आयोग याला जबाबदार राहील आणि त्यांनी जर भट्टास पेटून जर निवडणुका घेतल्या तर त्याची जबाबदारी राहील. नाही पण मग प्रश्न असा उपस्थित होतो की आता आपण सुप्रीम कोर्टामध्ये जात आहे, ती न्यायालयीन प्रक्रिया किती दिवस चालेल? तुम्ही सांगता की डाटाच्या संदर्भामध्ये केंद्र सरकार जबाबदारी देईल. वास्तविकतेत ज्यावेळेस अधिवेशन झालं होतं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्यावेळेस याचं OBCची जनगणना करावी अशा स्वरूपाचं स्वतः नाना पटोले विधानसभा अध्यक्ष असताना भूमिका मांडली होती, आपल्या वतीने तुम्ही भुजबळ साहेबांनी पण भूमिका मांडली होती, पण आपल्याच महाविकास आघाडीचे मित्रपक्षांकडनं मात्र अजित पवार असतील, इतर नेते असतील, त्यांनी विरोध केला होता. नाही, विरोध काय, शेवट सगळ्यांनी एकमतानेच ठराव मंजूर झालेला आहे विधिमंडळामध्ये. विषय आला की तो अधिवेशन संपल्या झाल्यानंतर कोरोनाची साथ सुरू झाली, कोरोनाचं थैमान घातलं, सरकारला काम करायला 3 महिनेच मिळाले. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार सुरू झालं त्याचवेळेस कोरोनाचा शिरकाव झाला होता आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र त्यामध्ये बाधित झालेला होता. आणि अशा स्थितीमध्ये घराघरात जाऊन पुन्हा हे इम्पेरिकल डाटा कलेक्ट करणं किंवा ठराव घेतल्यानंतर मतं आपल्या जनगणना करणं हे फार कठीण काम होतं, चॅलेंजिंग होतं, आजही चॅलेंजिंग आहे काम, कोणी जायला तयार नाही. गेले तर आता ही साथ पुन्हा तिसरी वेव येण्याची शक्यता वर्तवलीच आहे, ते काय आम्ही नाही वर्तवली. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे ज्यावेळेस कुठलंही काही हे नाही, परिस्थिती नॉर्मल आहे, तर त्यावेळेसचा विषय येतो.
अरे मला वाटतं या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपण सगळ्यांनी मिळून का नाही करायचं पंतप्रधान मोदीकडे जायचं, त्यांच्याकडे आहे केंद्राकडे, कशाला आहे भानगड की आपण लोकांना त्रास द्यायचा, आणि आपण करूच, नाही झालं तर करू, त्याला वेळ लागेल पण आम्ही त्यामध्ये काम तर करणारच आहोत. आता हा विषय मोठा विषय झालेला आहे, केवळ आरोप आणि प्रत्यारोपाचा विषय झाला आहे, त्याच्या मुळाशी जाण्यासाठी कोणीच तयार नाही. मुळाशी जाणं, प्रश्न जर सोडवण्याची भावना जर तुमची इमानदारीची असेल, प्रामाणिकपणाची असेल, समाजासाठी समर्पित असेल, तर ती भावना जोपासून जर सगळे एकत्र आलेत तर मला वाटतं हा प्रश्न सुटणं फार कठीण नाही, अगदीच सोपा आहे. पण आपण सोप्या पेपरला कठीण करत चाललो नाही. पण मग हे करण्याचं काम कोण करतं असं वाटतं, कारण की शेवटी सोपा पेपर आहे तर हा तुम्हाला अक्कल न देतं, समोरच्याला अक्कल न देतं तर का सुटलं जात नाही? म्हणूनच तर आम्ही सगळ्यांना एकत्र या म्हणतोय. जर कोणाकडे त्यांचा दोष असेल, यांचा दोष असेल, कोणाचाही असू देत, कोणत्याही पक्षात असू देत, त्याच्याकडे आपण जाऊ सगळे मिळून, पक्षाच्या प्रमुखाकडे जाऊ. शेवट कुठे हा विषय येतो की पक्षाच्या प्रमुखांच्याकडे येतो, तर पक्षाच्या प्रमुखाकडे सर्व पक्षीय लोकांनी जायचं. बरोबर. शेवटचा प्रश्न, आजच्या या दोन दिवसाच्या मंथनामधून अपेक्षित तुम्ही धरताय की पक्षाच्या पलीकडे सगळ्यांनी एकत्रित यावं, भलेही तसं समजा झालं नाही तर ज्याप्रमाणे मराठा समाज रस्त्यावर दिसला, ओबीसी समाजासाठी काय पुढचं भविष्य असेल हे त्या ठिकाणी आता ठरणार आहे. आजच्या शेवटच्या सत्राच्या शेवटच्या दिवशी आम्ही काय काय करणार आहोत, पुढची दिशा कशी असणार आहे, पुढची वाटचाल कशी असणार आहे, आणि त्याला किती कोणी काय, आता किती कोण रिस्पॉन्स देतो, काय काय करतो, कोण येतात, कोण विचार मांडतात, यातून वाद अजिबात पुढे सरकू द्यायचा नाही. आणि या सगळ्या विषयाला न्याय द्यायचा असेल तर तिकडे पुढची भूमिका आमची ही नक्कीच संघर्षाची असेल आणि आव्हानात्मक असेल. ज्या ज्या परिस्थितीतून जावं लागेल समाजाला, त्या त्या परिस्थितीतून समाजाला एकत्र आणून हक्क मिळवण्यासाठी न्यावं लागेल. धन्यवाद. वडट्टीवार जे ओबीसी नेतृत्व करत आहेत त्यांची भूमिका स्पष्ट आहे की ओबीसी समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी सर्वांनी पक्षाच्या पलीकडची चौकट जाऊन एकत्रित यायला हवंय, आणि जर यातून साध्य होत नसेल तर संघर्षाच्या बाबतीतसुद्धा सुतवाचक संकेत ते देत आहेत. बिलकुल सागर, खूप धन्यवाद या सगळ्या संवादासाठी. तर लोणावळ्यामध्ये सध्या ओबीसी महासंघाची परिषद सुरू आहे, दोन दिवस, आजचा दुसरा दिवस आहे. आणि याच जर परिस्थितीमध्ये म्हणजे कोरोना काळातच जर निवडणूक आयोग हट्टाला पेटून जर निवडणुका घेण्यावरती ठाम असेल, तर मग जर काही परिस्थिती अप्रिय उद्भवली तर मग त्याला सर्वस्वी जबाबदार निवडणूक आयोगच असेल असं वडेट्टीवार म्हणाले. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये स्वागत. संत तुकाराम महाराजांच्या 336 पालखी सोहळ्याचं 1 तारखेला प्रस्थान होणार आहे आणि त्यासाठी कामाची लगबग सुरू आहे. मुख्य मंदिरातील चांदीची प्रभावळ, महाराजांचा मुखवटा यांसारखे पालखी सोहळ्यातील प्रमुख ऐवजांना चकाकी देण्यात आली आहे. घनश्याम गोल्ड यांच्याकडून विना मोबदला ही सेवा दिली जाते. विशेष म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या चांदीच्या पादुकांना मुलामा देण्याचं काम मुस्लिम समुदायातील तरुण कारागीर करतायत. गेल्या 5 वर्षांपासून हे तरुण हे काम करतायत. आरिफ मोमीन, वाजिद शेख, शोएब शेख, ख्वाजा मोमीन, शहनवाज खान आणि अरबाज शेख अशी या कारागिरींची नावं आहेत. हे काम ते मनोभावे आणि अगदी आनंदानं करत आहेत. संत तुकाराम महाराजांच्या 336 पालखी सोहळ्याची तयारी देहूनगरीमध्ये मोठ्या उत्साहात सुरू आहे. आपण जर पाहिलं तर सध्या या चांदीच्या रथाला मुलामा देण्याचं काम सुरू आहे. दरवर्षी या रथाला चांदीचा मुलामा दिला जातो, मानाचा रथ म्हणून या रथाची ओळख आहे. कोरोनाच्या काळामध्ये मागील 2 वर्षापासून जी वारी आहे ती पायी वारी बंद आहे. एसटीतून ही जी वारी आहे देहू ते पंढरपूर असा प्रवास करणार आहे, परंतु मानाचा रथ असल्याने या रथाची डागडुजी तसेच पॉलिशचं काम या ठिकाणी सुरू आहे. खरंच एक प्रकारे भाग्याचं हे सर्व काम म्हणावं लागेल. आणि हे जे काम करण्याचा मान या ठिकाणी जे मुस्लिम समुदायातील जे बांधव आहेत त्यांना मिळालेलं आहे. अतिशय उत्साहात त्यांचं हे काम सुरू आहे. क्या कहेंगे, कैसा लगता है काम करके? मैं वाजिद शेख, मेरे को काम करके बहुत अच्छा लगता है. संत तुकाराम महाराज जी को पॉलिश करने को आते हम लोग, बहुत अच्छा लगता है. घनश्याम सेठ की तरफ से 5 साल के लिए हम लोग काम कर रहे हैं और हमको बहुत अच्छा लग रहा है. हम घर पे भी जाते हैं, बच्चे लोग को बताते सब कि हम पालकी को पॉलिश कर रहे हैं. अपने यार दोस्तों सबको मतलब बोलते कि हम पॉलिश का काम करते. हम देव रोड गए थे, पॉलिश का काम किया, रथ किया, पादुका किया, सब पे हाथ लगाए, पॉलिश किया. हमको बहुत अच्छा लगता है, दिल को समाधान लगता है एकदम.
आपण जर पाहिलं तर या पालखी सोहळ्यामध्ये तुकाराम महाराजांच्या पादुकांना स्पर्श व्हावा यासाठी अनेक भाविक जे आहेत ते पुढे येत असतात, परंतु काहींना जो आहे तो पादुकांचा स्पर्शही होत नाही. खरंच पण हे जे कारागीर आहेत हे यांना हे भाग्य लाभतं आणि ते संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना स्पर्श करतात, पॉलिश करतात, चांदीचा मुलामा देतात. आपल्यासोबत आरिफभाई, आरिफभाई कितना खुशी होती है काम करने से. ये हम लोग पिछले 5 सालों से काम कर रहे हैं. घनश्याम गोल्ड की तरफ से हमारे को ये काम आता है और हमारे बहुत अच्छा लगता है ये काम करके. नहीं हम लोग नमाज भी पढ़ते हैं और ये काम भी करते हैं. तुकाराम महाराज की पालकी का काम करके बहुत दिल को अच्छा लगता है. और अपन जर पाहिलं तर एकीकडे अल्लाची इबादत तर दुसरीकडे तुकाराम महाराजांची भक्ती. संत तुकाराम महाराजांच्या अभंगात महाराजांनी म्हटलंय की अल्लाह देवे अल्लाह दिलावे, अल्लाह दवा अल्लाह खिलावे, अल्लाह बिगर नकोय अल्लाह करे सोहे. त्याचप्रमाणे यांचीही भक्ती ही मोठी आहे आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात मानाचं हे काम या मुस्लिम समुदायातील बांधवांकडून सध्या मोठ्या उत्साहात सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राज, न्यूज 18 लोकमतसाठी अनिषेक देव. तर संत तुकाराम महाराजांच्या 336 पालखी सोहळ्याच्या तयारीला देहू नगरीत वेग आलेला आहे. पालखी रथासोबतच असणारे गरुड टक्के, चौरंगपाठ, अब्दागिरी या सगळ्या चांदीच्या ऐवजांना चांदीचा मुलामा देण्याचं काम देहूच्या मुख्य मंदिरामध्ये सुरू आहे. 8 कुशल कारागिरांसोबत सध्या चांदीचा मुलामा देण्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिस शेख यांनी. संत तुकाराम महाराजांच्या 336 पालखी सोहळ्याची जी तयारी आहे ती देहूनगरीमध्ये आता सुरू झाली आहे. 1 जुलै रोजी पालखी जी आहे प्रस्थान करणार आहे. त्यापूर्वी मंदिरात जी कामं होतात त्या कामही आता संपूर्णपणे त्या कामांना वेग आलेला आहे. आपण जर पाहिलं तर सध्या संत तुकाराम महाराजांच्या पादुका असतील, चांदीची पालखी असेल, अब्दगिरी असेल, गरुड टक्के असेल, तसेच चोप असेल, या सर्वांना जे आहे चांदीचा मुलामा देण्याचं काम, पॉलिश करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि आज सकाळपासूनच हे जे कारागीर आहेत ते या ठिकाणी चोख प्रकारे आपलं काम बजावत आहेत आणि अतिशय सुंदर प्रकारे हे सर्व काम करतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या संत तुकाराम महाराजांच्या ज्या आहेत त्या पादुका ठेवलेल्या आहेत, त्यालाही आता पॉलिश केलेलं आहे. त्याचप्रमाणे पलीकडे ज्या आहेत त्याही एका पादुकाला पॉलिश करण्याचं काम सुरू आहे. एकूणच आपण आता यांच्याकडनं जाणून घेऊया की काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून हे काम करताय आणि कसं वाटतंय. मला खूप आनंदी वाटते. मागील 5 वर्षापासून आम्हाला सेवेचे लाभ भेटते. ही सेवा करायला पण खूप दुर्लभ आहे, कारण प्रत्येकी वर्ष आम्हाला खूप आनंदीने आम्ही आवड घेतो. बाबा सेवा देवाची सेवा आहे तर चांगली मनाने करतो. आम्ही सगळे भाईचारेमध्ये एकत्र, असं काय हे नाही काय नाही, आम्ही सगळेजण मिळून एकत्र करतो, असं काय माणसामध्ये फरक नाही ठेवत. एकूणच आपण जर बघितलं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक या पालखीला म्हटलं जातं आणि संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ, आणि या अभंगाप्रमाणेच एक मुस्लिम बांधवसुद्धा आपली मनोभावे या पालखी सोहळ्यात जी आहे ती तयारी करतायत. क्या गएंगे, कैसा लगता है आपको. पिछले 5 सालों से हम लोग यहाँ पे आते हैं और तुकाराम महाराज की पालखी का काम करके बहुत दिल को अच्छा लगता है और खुशी होती है. बहुत ज़्यादा खुशी होती है काम करने से हमारे को. एकूणच आपण जर पाहिलं तर या पालखी सोहळ्याच्या तयारीमध्ये काम करताना सर्वच जे कामगार आहेत त्यांना एक प्रकारे आनंद आणि उत्साह येत असतो. व्हिडिओ जर्नलिस्ट राज, न्यूज 18 लोकमतसाठी अनिषेक मावळ. तर यापैकीच एक असलेले कारागीर ख्वाजा मोमीन आपल्या सोबत जोडले गेलेत. ख्वाजाजी, स्वागत तुमचं न्यूज 18 लोकमत मध्ये. खूप महत्वाचं काम तुमच्या हातून होतं, अभिनंदन त्यासाठी. किती वर्षापासून तुम्ही हे काम करताय आणि पालखी प्रस्थानाच्या अगोदर किती दिवस हे काम सुरू होत. नमस्कार, मी ख्वाजा मोमीन बोलतोय. जी, मी गेल्या 5 वर्षापासून हे काम करतोय आणि गेले 2-3 दिवसपासून आमचं हे काम चालू आहे पालखीचं. आणि गोल्ड आम्ही पॉलिश वगैरे सगळं व्यवस्थित करतो, सगळं चांदीचा मुलामा वगैरे करून सगळं तयारी करतोय सगळी याची. आणि याला आम्ही कमीत कमी 8 जण कारागीर आहे सगळे काम करणार इथे. आणि मनात आम्हाला तर मनापासून अभिमान पण आहे की आम्ही हे काम करतोय. आणि सगळं आम्हाला माहिती की दर्गाच्या, आम्ही अंगरशा बाबाच्या दर्गाच्या इथं पालखीचं पहिलं प्रस्थान असतं, तिथून आरती होते आणि तिथून मग महाराज आतमध्ये पालखीमध्ये बसतात आणि तिथून प्रस्थान करतात. त्याच्यामुळे आम्हाला तर फार अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या याच्यामध्ये पण आहे त्याच्यावर. बरं, तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातल्या या ज्या काही गोष्टी त्यामध्ये सामील असतात, कोणकोणत्या गोष्टी तुमच्याकडे येतात या पॉलिश साठी. एक तर पादुका आहे, त्यांचे रथ आहे, त्याच्यातले सगळे अब्दगिरी वगैरे सगळे जे चांदीचे जेवढे पण वस्तू असतात त्यांचे लागणारे पालखीमध्ये लागतात ते सगळे आमच्याकडे येतात पॉलिश करण्यासाठी. बर, इतर वेळी तुम्ही काय नेमकं काम करता. आमचं सोन्या चांदीचं काम आहे, पॉलिश करायचं काम असतं आमचं.
जे आमचे दुकान आहे ते घनश्याम गोल्ड तिथे आमचे पॉलिशिंगचं काम चालतं तिथे सगळं. आता एक तारखेला पालखी प्रस्थान आहे आणि आज 27 तारीख, काम झालंय पूर्ण? पूर्ण झालेलं आहे, थोडस बाकी आता थोडस पूर्ण होत होईल, आता एक दोन दिवसामध्ये पूर्ण होईल. तसं तर पूर्ण झालेलंच आहे, निम्म्याचं पूर्ण झालेलं आहे काम आमचं, थोडस फायनल फिनिशिंग मध्ये चालू आहे थोडस. बरं, तुम्हाला माहितीच आहे की वारीमध्ये किती लाखो लोक येत असतात. आता मागचं वर्ष आणि हे वर्ष जर सोडलं तर लाखोंच्या संख्येनं वारकरी असतात आणि प्रत्येकाची एकच धडपड असते की या तुकाराम महाराजांच्या पादुकांना त्यांना स्पर्श करायला मिळावा आणि त्याच पादुका तुमच्या तुम्हाला हाताळायला मिळतात, तुम्हाला त्याच्यावरती काम करायला मिळतं, काय भावना? आम्हाला तर फार अभिमान आहे की आम्ही हे वस्तू हात लावतो, कारण दुसऱ्या लोकांना हात लावायची पण त्यांना नाही काय मिळत नाही लोक, त्यांना हे होत नाही त्यांना, आणि आम्ही तर स्वतः हातात घेऊन त्यांना व्यवस्थित पॉलिश वगैरे हाताने हे करतो, सगळं पॉलिश वगैरे मारतो, त्याला आम्हाला फार अभिमान आहे. एकूण किती जण मिळून तुम्ही हे काम करता, किती दिवस लागतात? हे आम्ही 8 लोक काम करतो आणि कमीत कमी 4 ते 5 दिवस लागतात त्या कामासाठी सगळं. बरं, तुम्ही देहूचेच रहिवासी आहात? नाही, आम्ही पुण्यामधले रहिवासी सगळे, पुणे कॅम्प मध्ये वगैरे राहतो आम्ही सगळे, इथे तिथून आम्ही तिथे जातो दरवर्षी, आम्ही या इथून जातो पॉलिश वरती. बरं, गेली किती वर्ष तुम्ही हे काम करताय? गेली 5 वर्षापासून हे काम चालू आहे. बरं, मग या 5 वर्षातला काय अनुभव, कारण खूप मोठं काम आहे तुमच्याकडे, खूप मोठी जबाबदारी आहे आणि ज्या वेळेला देहू संस्थानकडे किंवा देवस्थानकडे तुम्ही हे सगळं ऐवज पॉलिश करून सोपवता दरवर्षीच्या या सोहळ्यासाठी उत्सवासाठी, त्यानंतर काय प्रतिक्रिया असते सगळ्यांचीच आणि या कार्यक्रमामध्ये, म्हणजे जेव्हा पालखी प्रस्थान सोहळा असतो तेव्हा तुम्ही तिथे उपस्थित असता का? आम्ही तिथे असतो, पण एवढी गर्दी फार असते ना, त्याच्यामुळे आम्ही जास्त काही थांबत नाही, कारण आमचं कसं थोडस काम असतं लास्टच्या, त्याच्यामुळे आम्ही जास्त उभा राहत नाही तिथे, आणि प्रचंड गर्दी असते ना तिथे, गर्दीमुळे आम्हाला तिथे जास्त हे नाही होत. बरं, आता तुमच्याकडे आता वर्षभर या पादुका असतील किंवा अब्दागीर असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी वर्षभर कुठेतरी देवस्थानच्या ताब्यात असतील, आता तुमच्याकडे आल्यानंतर पहिली काय असते स्टेप, म्हणजे काय काय तुम्ही करता त्याच्यावरती प्रक्रिया? प्रक्रियामध्ये आधी आणून आम्ही सगळं त्याला व्यवस्थित ठेवतो जागेवरती, आधी पाणी वगैरे लावून सगळं साफ करून घेतो, त्याच्यानंतर जे केमिकल असतं त्या केमिकल मध्ये थोडं वॉश करून मग नंतर हाताने ब्रश वगैरे मारून त्याला साफ करतो आणि त्या चांदीचा मुलामा चढवतो नंतर आम्ही त्याच्यावर. बरं, म्हणजे प्रत्येकाकडे ही जबाबदारी दिलेली असते आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही विना मोबदला हे काम करता, हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. हा, आम्ही प्रत्येक म्हणजे वेगवेगळे काम वाटलेले असतात सगळ्यांना, थोडं थोडं वेगवेगळे काम करून आम्ही लवकर संपवायचा प्रयत्न करतो आणि त्याला व्यवस्थित करण्याचं काम करतो आम्ही सगळं व्यवस्थित पॉलिश वगैरे. बरोबर, आणि संत तुकाराम महाराजांच्या या सगळ्या पालखी सोहळ्यातलं हे काम करायला मिळणं खरंच खूप भाग्याचं आहे आणि म्हणूनच तुम्ही हे विना मोबदला काम करता, त्यासाठी सुद्धा तुमचं कौतुक करावं लागेल, काय तुमचं म्हणणं आहे यावर? आम्हाला तर खूप कौतुक, म्हणजे आम्ही अभिमानच आहे की आम्ही करतो हे काम, कारण आम्ही हे फार एकदम नाही का व्यवस्थित, म्हणजे दुसऱ्यापेक्षा आम्हाला हे काम मिळालं हे फार आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. दरवर्षी देहूमध्ये तुम्ही जसं म्हणालात की ज्यावेळी पालखी प्रस्थान असतं तेव्हा खूप मोठी गर्दी असते आणि तर मागच्या वर्षी आणि यंदा तसं काही दिसणार नाहीये, म्हणजे मोजकीच लोक तिथे उपस्थित असतील आणि त्यांच्याच उपस्थितीत हा पालखी प्रस्थान होईल, काय मिस करताय मागच्या वर्षी आणि या वर्षी? मागच्या वर्षी तर काय आता निघालीच नव्हती ना फारशी, आता ह्या वर्षी थोडं निघणार आहे असं म्हणतात ते, पण आता काय होतंय अजून निर्णय झालेला नाहीये त्यांचा, निघालं तर आम्ही पण राहू तिच्या सोबतच, तो पण निघेल तोपर्यंत. बरोबर, ख्वाजा मोमीनजी खूप धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी बोललात. तर संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील जे काही प्रमुख गोष्टी आहेत, पादुका आहेत, अब्दागीर आहेत आणि इतर महत्वाच्या गोष्टी ज्या वर्षभर देवस्थानकडे असतात आणि सोहळ्याच्या वेळी मात्र त्या पॉलिश करणं गरजेचं असतं किंवा त्याच्यावरती चांदीचा मुलामा देणं गरजेचं असतं आणि हेच काम जे ख्वाजा मोमीन आणि त्यांचे कारागीर आणि त्यांचे इतर सहकारी करतात त्यांचं खरंच खूप कौतुक आहे, विना मोबदला हे दरवर्षी काम ते करत असतात. आणि सोबतच वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. नमस्कार.